तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। ज्यावेळी शरद पवार साहेबांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळी आजही सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तर्फे आम्ही प्रत्येक जण शरद पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत हे दाखवून देण्यासाठी आपण आलेले सर्वजण मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार मानतो। आवाड साहेब, आपल्याला कदाचित ही गर्दी म्हणजे ठाण्यात तुम्ही जे 3 हात नाक्याला कुठल्या नेत्याचं स्वागत करता त्याला जमलेली गर्दी असते मला माहिती आहे, कारण मी पहिल्यापासून तुमच्या बरोबर राहिलेलो आहे। पण आमच्या दृष्टीने ही गर्दी काय आहे इथल्या पत्रकारांना विचारा। इथून 100 किलोमीटरवर देवगड तालुका आहे। देवगड तालुक्यातली लोक इकडे आलेली आहेत, त्यांनी हात वर करायचा की राष्ट्रवादी जर ते बघा नंदुशेठ घाटेंच्याकडून ती लोक आलेली आहेत। नंदुशेठ घाटे आज कदाचित आजारी असल्यामुळे येऊ शकले नाहीत। त्याच्यानंतर तेवढ्याच अंतरावरच्या वैभववाडी तालुक्यातली लोक इकडे बसलेली आहेत, तेवढ्याच अंतरावरच्या दोडामार्ग तालुक्यात इकडे लोक बसलेली आहेत। मग ही लोक जी आलेली आहेत ती शरद पवार साहेबांच्या प्रेमामुळे इकडे आलेली आहेत। यातला प्रत्येक माणूस केवळ पवार साहेबांच्या प्रेमामुळे आज इथे उपस्थित राहिला आहे। मी तुम्हाला बोलवण्याचं कारण एवढंच होतं, 1 जुलै रोजी फूट पडली पक्षात, 5 जुलैला आपला मेळावा झाला वायबी चव्हाण सेंटरला, 8 जुलैला आम्ही सगळे नेते जिल्ह्यात आलो आणि आज आमची जिल्हा कार्यकारिणी घ्यायची ठरलेली होती। ती सुद्धा याच्या बरोबर खाली एक 50 लोकांचा हॉल आहे छोटा, या हॉलच्या खाली तिथे घेण्याची ठरलेली। पण प्रसाद रेगे, विक्टर डॉन्टस, आमच्या घारे मॅडम, आमचे भास्कर परब, कन्याळकर या सर्व लोकांनी मला सांगितलं की काय नाही, जे काय व्हायचं ते होईल, पण एकदा तरी आपण राष्ट्रवादीची ताकद काय आहे हे इथल्या नेत्याला सुद्धा दाखवू, इथल्या जनतेला सुद्धा दाखवू। आणि त्याच्यासाठी आज हा आम्ही मेळावा घेण्याचा सर्व खटाटोप केला आणि मला वाटतं त्याच्यात आम्ही 100% यशस्वी ठरलेलो आहे। 2 दिवसापूर्वीच आमच्या पक्षात माझ्याच चुकीमुळे काही लोक आलेली होती। मी जाहीरपणे सांगतो की माझ्याच चुकीमुळे काही लोक जी आणि एका दिवसात 3-3 पक्ष बदललेले होते, केवळ आपला पक्ष वाढावा म्हणून मी ज्यांना पक्षात घेतलेलं होतं ती लोक आलेली होती। पण इकडे ज्यावेळी कामं होत नाहीत, इकडे टेंडर मिळत नाहीत, आता इथे विरोधी पक्षात आहोत, याच्यानंतर पक्ष सत्तेत कधी येईल हे सांगता येत नाही, या सर्व कारणांचा विचार करून जी लोक पक्ष सोडून गेली, ज्यांनी जाताना माझ्याकडे प्रतिज्ञापत्रावर सही करून गेली आणि तिकडे जाऊन दरबारात हजेरी लावली आणि इथे सांगितलं की राष्ट्रवादी शिल्लक नाही जिल्ह्यात म्हणून। राष्ट्रवादी जर शिल्लक नाही असं जर त्यांना वाटत असेल तर याच्यापेक्षा 10 लोकांचा मेळावा जास्ती घेऊन दाखवावा। त्याच लोकांनी भर गांधी चौकात मी तुमच्या पायाचं तीर्थ नाही पाहिलं तर एका बापाचं नाही मी, हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो। त्यावेळी सुद्धा मी हेच सांगितलं होतं। मला काही लोकांनी विचारलं की तुमच्या पक्षात फूट पडली आहे का, मी आजही सांगतो पक्षात फूट पडलेली नाही, एक छोटासा कपचा उडालेला होता, पण आजही तो कपचा आम्ही भरून काढलेला आहे, हे आज गर्दीवरून दिसतंय। याच्यानंतर भविष्यात जर शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीला आव्हान देण्याचा प्रयत्न झाला, माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यावर जर वेडं वाकडं बोलण्याचा प्रयत्न झाला तर त्या कार्यकर्त्याला त्याच भाषेत नाही त्या कृतीतून उत्तर दिलं जाईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।